नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत माव्याचा स्वाद देणारे मैद्याचे मोदक। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। मोदक बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। यामध्ये आपण अर्धी वाटी तूप घालून घेऊया। तूप आपलं गरम झालंय, त्यामध्ये आपण 1 वाटी मैदा घालून घ्यायचा आहे। बारीक गॅसवरती मैदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। बारीक गॅसवरती मैदा व्यवस्थित भाजायचा आहे, गुलाबी रंग येऊपर्यंत, म्हणजे आपल्या मोदकाला छान टेस्ट येते। सहा ते 7 मिनिटं झालेले आहेत। आपला मैदा छानपैकी भाजला गेलेला आहे। तुम्ही पाहू शकता गुलाबी कलर आलेला आहे मैद्याला। आता गॅस बंद केलाय मी इथे। आता आपण यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर घालून घ्यायची आहे। मिल्क पावडर मिक्स झालेली आहे। आता यामध्ये आपण अर्धी वाटी पिठी साखर घालून घ्यायची आहे। साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। विलायची पावडर घालून घेऊया यामध्ये, त्यामुळे छान टेस्ट येते आपल्या मोदकाला। ज्या वाटीने आपण मैदा मोजला होता त्याच वाटीने आपण दूध घ्यायचंय। रूम टेम्परेचरचं दूध आहे हे घालून घेऊया यामध्ये। येलो फूड कलर आहे तो घालून घेऊया। ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल। आता आपण गॅस ऑन करूया। गॅस ऑन केलाय आपण। आता मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित। मीडियम ते बारीक गॅसवरती मिक्स करायचं। दूध व्यवस्थित मिक्स झालं यामध्ये। आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट घालून घ्यायचे। मी इथे पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप घेतलेले आहेत, ते घालून घेऊया। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया। आता हे मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। हलकंसं कोमट झालं की आपण पुढची स्टेप करू। मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे, व्यवस्थित मिक्स केलंय। आता आपण मोदक मेकर घेतलंय, यामध्ये आपण भरून घेऊया हे मिश्रण। प्रेस करायचं व्यवस्थित। पहा किती सुंदर मोदक झालाय आपला तयार। पहिला मोदक तयार झालाय आपला। तुम्ही पाहू शकता किती छान आकार आलाय आपल्या मोदकाला। असेच आपण बाकीचे मोदक करून घेऊया। आता आपले मावा न वापरता माव्याचा स्वाद देणारे खुसखुशीत मोदक तयार झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेत आपले मोदक। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक्यू।